नशी मस्त दिवस झाले आज वचा ना आज कसन की एक रज म्हणला रामर घरान तशी म्हण हांव पळयलें री पिक्चर वच का खंय तुमका ना बा पिक्चर गिक्चर वच्चे जायना अन्ना प्लीज अन्ना पिक्चर वचा ना आम्ही 4 जण ना अशी पिक्चर वचा नशी मस्त दिवस झाले नवे ना मग तू कसने जेवण दिवची नका पिक्चर एक आपण वर ना प्लीज अन्ना होय अन्ना तू आमका थई कसने जेवण दिवत नका दैतवे अशी पिक्चर वचा नो अशी येऊन सोडिया दैतवे ना वच्च पशी पूडे अशी पूरे सांगून म्हाका लोणी लावचे म्हाका गिरी थंय वतरी तुमगेल कारभार सूर करतती हें घेवन दी म्हणून म्हाका गोत नवे तुमगेल बुद्धी पिक्चराक नाका खंयी नाका आरामरी घरान तशी या तुमगेल अम्मलाक सांगून कसने लायक लायक खाण करे येती खत्तरची बशी आम्ही हे खंचन मने मिगेले बम्मणू शिव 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 पिक्चराक आपण होर नामू दायचंय बिनी पिक्चरा वच्चा वच्चा तुगेल गीत गायन एक बंद करी हा बाय सर चढवानो वच्चा आम्ही अन्नू अमणी हाय फाय कसन रे तुमगेल खेळो हा आणि चढ टाइम ना वच्चा पिक्चरा वच्चा आम्ही अन्ना आज कशी आमगेल हॉटेलाक रज असनवे ना आम्ही पिक्चरा वचावे अन्ना होय ना पिक्चरा वच्चनशी मस्त दिवस जाल्ले आमगेल फ्रेंड्स पुरा पिक्चर पळोवन आयलींत खंय भारी लायकस खंय अन्ना वच्चा अन्ना प्लीज अन्ना नाका बा पिक्चरा वच्चे नी नुस्ती कसले का एक काम करूया आजी हांव आनी तुगेल मेळनो एक लायक कने खाण करतती आम्ही ओटू बैसून उलयतच खावया मो आरामार घरा बसया चढवानो म्हाका हॉटेलान काम कोण कोण पुरो जावन आसता आज एक दीस घरान तशी म्हण दिसतस म्हाका नाही म्हणता चढू त्यानं मने आश करतसत मो पिक्चराक वचा मो आम्ही वरे पिक्चर पळनशी मस्त टाइम दल नवे वचा म्हणता दैदलरी माय मावांके आपण हरिया माय कसं करतात की एक काम करूया तुळशी दावो कोणाका हंग बैस म्हण सांग्या आम्ही एक वचन येऊया मो मस्त दिवस दल नवे आम्ही अशी ಒಟ್ಟು वचन अशी पक्कने माय माव आमगेलो येतात म्हणार दल्ली मो ಒಟ್ಟು वचा म्हणता गम्मत असता अम्मा तू पिक्चराक पयरी बाबू नुत राबरे अमणी तू सांगिल नाही रे कसन उलयतस तुम्ही कसले गोगोंडी बाबा जोर करतस तू काय ना अम्मा आम्ही पिक्चराक ಒಟ್ಟು वचा म्हण सांगतास तितलेंची हा मग कळले तुमगेल मनान तो कसन चलतास म्हण ते कसन विषय म्हणून वाटत सांगता कोणाका सांगच्या नज मात्र इथे हा दायत ओगोग्गी बाहेर सरया वचा गोंड्याका बाबा कळवे अमणी तुगेल प्लॅन सक्सेस गो आज आम्ही पिक्चरा वचून आयलींत गो तुम्ही मात्र नाही बाबा ना आम्ही वरे पिक्चर वच्चे नाही लिंती भारी लायक असिले अय्यय्यय्य डॉग्स नुल्ले कपळेरी आमगेल गावंत शेखर टाकीस नवे आम्ही ओटू पिक्चर गेलेल नवे तन्नी एकडे बसलिंती तितलेंच नवे ओटू आज आम्ही पिक्चर गेलेल नवे कसन नुल्ले किया बा असगो अमणी सोडी गो कसने दव आज तुगल निमिती आमका पिक्चर वच्ची तश दल्ले आणि पैरम्मन पिक्चर वचनी म्हण कळले तज्जोटू अनेक विषय वरे कळला गो तसवे तुका आणि हे अम्मणी मला कोण हे प्लान केल मला रे ते सक्सेस दावकतीची होई ते कसन विषय म्हण मग सांग पडया गोंड्याका अम्मन ते सिक्रेट म्हण सांगला नवे इतले दिवस सुद्धा खंय आणि एक दिवस राखच्या जाय नवे फाईची ते कसं म्हण कळता असा बा एक दिवस नवे कळते सोडी राखी आम्ही बा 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 तुमको प्लान प्रसी कोण दिचा का हाव दावका दल्ले आता सिक्रेट म्हणतात ती नवे असो पाय ते कसं करतात म्हण हाव हे पळयता बेजार कोण घे नगो अमणी ते सिक्रेट म्हण सांगला असो दलरी तू खाव कसं म्हण सांगता दैतवे इतलेच गो हो होई वे हाय पार्टीस वे हाव रेडी दत्ता अय्यो हे क्लान्नो आका कसने गुट्ट राबाना सकडे म्हणतती बायलमेन शर्तंडांतो तील किंबाना म्हणून दलर आमगेल अन्नोस पळे कसल बायलमेन शपशी कळे कंची नमन रे
सोड गा म्हणी तांकां पुरती विषय कळली नव्हे कसन म्हणू त्यांनी आलोचन कराते